सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12. श्री गणेशाय नमः. जय जय शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिये विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी ते तुझिये गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. तरी कवना ते तापु पोळी कैसे निवो शोक जाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरे येसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीचिया अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी पर्ये देसी निजे. प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करिसी मनपवनांची खेळणी आत्मसुखाची बाळलेणी लेवविसी. 17 वियेचे स्तन्य देसी अनाहताचा हल्लरुगासी समाधिबोधे निजविसी बुझावनी. म्हणोनी साधका तू माऊली पिके सारस्वत तुझिया पाऊली या कारणे मी सावली नसंडी. आओ सद्गुरुचिये कृपा दृष्टी तुझे कारुण्य जया ते अधिष्ठी. तो सकळ विद्यांची सृष्टी धात्रा होय. म्हणून अंबे श्रीमंते निजजन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. नवरसी भरवी सागरू करवी उचित रत्नांचे आगरू भावार्थाचे गिरिवरू निपजवी माये. साहित्य सोनियाचिया खाणी उघडवी देशियेचिया आक्षोणी विवेकवेलीची लावणी हो देई सैंघ. संवाद फळनिधाने प्रमेयाची उद्याने लावी म्हणे गहने निरंतर. पाखंडाचे दरकुटे मोडी वाग्वाद आव्हांटे कुतर्काची दुष्टे समाजे फेडी. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करीवो सरते राणीवे बैसवी श्रोते श्रवणाचिये. मराठीयेचिया नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी घेणे देणे सुखचवरी हो देई या जगा. तू आपुले निस्नेह पल्लवे माते पांघुर विशील सदैवे तरी आताची हे आघवे निर्मीन माये. ये विनवणीये साठी अवलोकिले गुरुकृपा दृष्टी म्हणे गीतार्थेंसी उठी न बोले बहु. तेथजी जी महाप्रसादू म्हणून साविया झाला आनंदू आता निरोपीन प्रबंधू अवधान दीजे. तरी सकळ वीराधिराजू जो सोमवंशी विजयध्वजू तो बोलता जाहला आत्मजू पांडुनृपाचा. कृष्णा ते म्हणे अवधारिले आपण विश्वरूप मज दाविले तव नवल म्हणून बिहाले चित्त माझे. आणिये कृष्णमूर्तीची सवे या लागी सोय धरिली जीवे तव नको म्हणून देवे वारिले माते. तरी व्यक्त आणि अव्यक्त हे तूच एक निभ्रांत भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे. या दोन्ही जी वाटा तू ते पावावया वैकुंठा व्यक्ता व्यक्त दारवंठा रिगिजे येथ. पैजे वाणी शातुका तेची वेगळिया वाला एका म्हणून एकदेशीया व्यापका
सरिसा पाडू अमृताची या सागरी, जे लाभे सामर्थ्याची थोरी, तेची दे अमृतलहरी सुळी घेतलिया. हे कीर माझा चित्ती, प्रतीती आथिजी निवृत्ती, परिपुसणे योगपती, ते याची लागी. जे देवा तुम्ही नावेक, अंगीकारिले व्यापक, ते साचचकी कवतिक, हे जाणावया. तरी तुझ लागी कर्म, तूची जयांचे परम, भक्तीसी मनोधर्म, विको निघातला. इत्यादी सर्वीन परी, जे भक्त तू ते हरी, बांधोनिया जिव्हारी उपासिती. आणि जे प्रणवा पैलीकडे, वैखरी येसी जे कानडे, कायस याही सांगडे, नव्हे जे वस्तू. ते अक्षरजी अव्यक्त, निर्देश देशरहित, सोहम भावे उपासित, ज्ञानी ये जे. तया आणि जी भक्ता, येर येरान माझी अनंता, कवणे योग तत्वता, जाणितला सांगा. या किरीटीचिया बोला, तो जगतबंधू संतोषला, म्हणे हो प्रश्न भला, जाणसी करू. तरी अस्तु गिरीचिया उपकंठी, रिगालिया रविबिंबा पाठी, रश्मी जैसे किरीटी, संचरती गा. का वर्षा काळी सरिता, जैसी चढो लागे पांडुसुता, तैसी नीच नवी भजता, श्रद्धा दिसे. परिठाकिली याही सागरू, जैसा मागील ही यावा अनिवारू. तिये गंगेची ये ऐसा पडिभरू, प्रेम भावा. तैसे सर्वेंद्रिया सहित, मज माझी सूनी चित्त, जे राती दिवोन म्हणत उपासिती. या परी जे भक्त, आपण पे मज देत, तेची मी योगयुक्त परममानी. आणि येर तेही पांडवा, जे आरूढोनी सोहम भावा, झुंबती निर्वयवा अक्षरासी. मनाची नखी न लगे, जेथ बुद्धीची दृष्टी न रिगे, इंद्रिया कीर जोगे, काही होईल. परिध्यानाही कुवाडे, म्हणून एके ठाई न संपडे, व्यक्तीसी माझी वडे, कवणेही नोहे. जया सर्वत्र सर्वपणे, सर्वाही काळी हसणे, जे पाऊनी चिंतवणे, हिंपुटी जाहले. जे होयना नोहे, जे नाही ना आहे, ऐसे म्हणून उपाये उपजतीचिना. जे चळेना ढळे, सरेना मैळे, ते आपुले निचिबळे, आंगविले जिही. पै वैराग्य महापावके, जाळून विषयांची कटके, अधपली तवके, इंद्रिये धरिली. मग संयमाची धाटी, सूनी मुरडिली उफराटी, इंद्रिये कोंडिली कपाटी, हृदयाचिया. अपानींचिया कवाडा, लावोनी आसन मुद्रा सुहाडा, मूळबंधाचा हुडा पन्नासिला. आशेचे लाग तोडिले, अधैर्याचे कडे झाडिले, निद्रेचे शोधिले काळवखे. वज्राग्नीचिया ज्वाळी, करोनी अपान धातूंची होळी, व्याधींच्या सिसाळी पूजिली यंत्रे. मग कुंडलिनीयेचा टेंभा, आधारी केला उभा, तया चोजविले प्रभा निमथावरी. नवद्वारांचा चौचकी, बाणूनी संयतीची आडवंकी,
उघडली खिडकी ककारांतींची, प्राणशक्तीच्या मुंडे प्रहारूनी संकल्प मेंढे, मनोमहिषाचे निमुंडे दिधली बळी. चंद्रसूर्या बुझावणी करूनी अनाहताची सुडावणी, 17वियेचे पाणी जिंतिले वेगे. मग मध्यमा मध्यविवरे तेणे कोरिवे दादरे, ठाकिले चवरे ब्रह्मरंध्रीचे. वरी मकरात सोपान ते सांडोनिया गहन, काखे सुनिया गगन भरले ब्रह्मी. ऐसे निजे समबुद्धी गिळावया सोहम सिद्धी, आंगविताती निरवधी योग दुर्गे. आपुलिया साठो वाटी शून्य घेती उठाउठी, तेही मातेंची किरीटी पावती गा. वाचून योगाचे निबळे अधिक काही मिळे, ऐसे नाही आगळे कष्टचितया. जिही सकळ भूतांची या हिती, निरालंबी अव्यक्ती. पसरलिया आसक्ती भक्ती वीण, तया महेंद्रादिपदे करिता ती वाटवधे. आणि हृद्यसिद्धींची द्वंद्वे पडो निठाती, कामक्रोधांचे विलग उठावती अनेक. आणि शून्येसी अंग झुंझवावे की, ताहाने ताहानची पियावी भुकेलिया भूकची खावी. अहोरात्र वावी मवावा वारा, उनी दिहाचे पहुडणे निरोधाचे वेल्हावणे. झाडासी साजणे चाळा वेगा, शीत वेढावे उष्ण पांघुरावे. वृष्टीचिया असावे घरा आंतु, किंबहुना पांडवा हा अग्निप्रवेशो नीच नवा. भ्रतारे वीण करावा तो हा योग, इथ स्वामीचे काज ना बापिके व्याज. परिमरणेसी झुंज नीच नवे, ऐसे मृत्युहूनी तिख का घोटे कढत विख. डोंगर गिळिता मुख न फाटे काई, म्हणून योगाचिया वाटा जे निघाले गा सुभटा. तया दुःखाचा चिवाटा भागा आला, पाहे पा लोहाचे चणे जै बोचरिया पडती खाणे. ते पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणो. म्हणून समुद्र बाही तरणे आथिकेही, का गगना माझी पायी होली जतो असे. वळघलिया रणाची थाटी आंगीन लगता काठी, सूर्याची पाऊटी का होय गा. या लागी पांगुळा हेवा नभे वायुसी पांडवा. तेवी देहवंता जीवा अव्यक्ती गती. ऐसा ही जरी दिवसा बांधोनिया आकाशा. झुंबती तरी क्लेशा पात्र होती, म्हणून येरते पार्था नेणतीची हे व्यथा. जे का भक्तिपंथा वोटंगले, कर्मेंद्रिये सुखे करीती कर्मे अशेखे. जिये का वर्णविशेखे भागा आली. विधींते पाळित निषेधाते गाळित, मज देऊनी जाळित कर्मफळे. यया परी पाही अर्जुना माझा ठाई, संन्यासूनी नाही करीती कर्मे. आणि कही जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव. तया मी वाचून धाव आणवती नाही. ऐसे जे मतपर उपासिती निरंतर, ध्यान मिशे घर
माझे झाले जयांचिये आवडी, केली मजशी कुळवाडी, भोग मोक्ष बापुडी त्यजली कुळे. ऐसे अनन्य योगे विकले जीवे मने आंगे, तयांचे काय एक सांगे, जे सर्व मी करी. किंबहुना धनुर्धरा, जो मातेचिया ये उदरा, तो मातेचा सोयरा, केतुला पा. तेवी मी तया, जैसे असती तैसिया, कळिकाळ नौकोनिया, घेतला पटा. एरवी तरी माझिया भक्ता, आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता, कोरान्न मागे. तैसे ते माझे कलत्र हे जाणिजे, कायसे निहिनलजे, तयांचे निमी. जन्म मृत्यूचिया लाटी, झळंबती इया सृष्टी, ते देखोनिया पोटी, ऐसे जाहले. भवसिंधूचे निमाजे, कवणासी धाकून नुपजे, येथ जरी की माझे, भीती हन. म्हणून गा पांडवा, मूर्तींचा मेळावा, करून त्यांची गावा, धावतो आलो. नामाचिया सहस्त्रवरी, नावा या अवधारी, सजूनिया संसारी, तारू जाहलो. सडे जे देखिले, ते ध्यान कासे लाविले, परिग्रही घातले तरियावरी. प्रेमाची पेटी, बांधली एकाचिया पोटी, मग आणिले तटी, सायुज्याचिया. परिभक्तांचे निनावे, चतुष्पदादी आघवे, वैकुंठींचिये राणीवे, योग्य केले. म्हणून गा भक्ता, नाही एकही चिंता, तया ते समुद्धरता, आथिमी सदा. आणि जेव्हाचिका भक्ती, दिधली आपुली चित्तवृत्ती, तेव्हांची मजसूती, तयांची ये नाटी. या कारणे गा भक्तराया, हा मंत्र तुवा धनंजया, कीज जे यया मार्गा भजिजे. अगा मानस हे एक, माझा स्वरूपी वृत्तिक, करो निघाले निष्टंक, बुद्धिनिश्चयेसी. ये दोन्ही सरिसी, मज माझी प्रेमेसी, रिगाली तरी पावसी, माते तू गा. जे मन बुद्धी इही, घर केले माझ्या ठाई, तरी सांगे मग काही, मी तू ऐसे उरे. म्हणून दीप पालवे, समेची तेज मालवे, का रविबिंबासवे, प्रकाशु जाय. उचलले या प्राणा सरिसी, इंद्रिये ही निगती जैसी, तैसा मनोबुद्धिपाशी, अहंकारुये. म्हणून माझिया स्वरूपी, मनबुद्धी ये निक्षेपी, ये तुलेनी सर्वव्यापी, मीच होसी. यया बोला काही, अनारिसे नाही, आपली आण पाही, वाहतो असे गा. अथवा हे चित्त, मनबुद्धी सहित, माझा हाती अचुंबित, न शकसी देवो. तरिगा ऐसे करी, या आठा पहारान माझारी, मोटके निमिषभरी, दे तुझाय. मम जे का निमिख, देखेल माझे सुख, ते तुले अरोचक, विषयी घेईल. जैसा शरत्काल रिगे, आणि सरिता वोहटू लागे, तैसे चित्त काढेल वेगे, प्रपंचावनी. मग पुनवे होऊनी जैसे, शशबिंब दिसे दिसे, हारपत अवसे,
नाहींचे होय. तैसे भोगा आतून निगता, चित्त मज माझी रिगता, हळूहळू पांडुसुता मीच होईल. अगा अभ्यास योग म्हणिजे, तो हा एक जाणिजे, येणे काही न निपजे, ऐसे नाही. पै अभ्यासाचे निबळे, एका गती अंतराळे, व्याघ्र सर्प प्रांजळे, केले एकी. विषकी आहारी पडे, समुद्री पायवाट जोडे, एकी वाघ ब्रह्म थोकडे, अभ्यासे केले. म्हणून अभ्यासासी काही, सर्वथा दुष्कर नाही. या लागी माझा ठाई, अभ्यासे मिळ. का अभ्यासाही लागी, कसु नाही तुझिया आंगी, तरी आहासी जया भागी, तैसाचे असे. इंद्रियेन कोंडी, भोगातेन तोडी, अभिमानून संडी, स्वजातीचा कुळधर्म चाळी, विधिनिषेध पाळी, मग सुखे तुझ सरळी, दिधली आहे. परिमने वाचा देहे, जैसा जो व्यापार होये, तो मी करीतो आहे, ऐसे न म्हणे. करणे कान करणे, हे आघवे तोची जाणे, विश्व चळतसे जेणे, परमात्मेनी उणया पुरेयाचे काही, उरो नेदी आपुला ठाई, सजातची करून घेई, जीवित हे. माळिये जेवते नेले, तेवते निवांतच गेले, तया पाणिया ऐसे केले, होवा वेगा. एरवी तरी सुभटा, उजुका अभांटा, रथुकाई खटपटा, करीतो असे. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती, ये बोझी नेघे मती, अखंड चित्तवृत्ती, आठकी माते. आणि जे जे कर्म निपजे, ते थोडे बहुन म्हणिजे, निवांतचे अर्पिजे, माझी ठाई. ऐसिया मद्भावना, तनुत्यागी अर्जुना, तू सायुज्य सदना, माझी येसी. ना तरी हेही तुझ, नेदवे कर्म मज, तरी गा तू भज, पांडुकुमरा. बुद्धीच्या पाठी पोटी, कर्मा आदिका शेवटी, माते बांधणे किरीटी, दुवाड जरी. तरी हेही असो, सांडी माझा अतिसो, परिसंयतिसी वसो, बुद्धी तुझी. आणि जेणे जेणे वेळे, घडती कर्मे सकळे, तयांची तिये फळे, त्यजे तुझाय. वृक्ष का वेली, लोटती फळे आली, तैसी सांडी निपजली, कर्मे सिद्धे. परिमाते मनी धरावे, का मज उद्देशे करावे, हे काही नको आघवे, जाऊ दे शून्यी. खडकी जैसे वर्षले, का आगी माझी पेरिले, कर्ममानी देखिले, स्वप्न जैसे. अगा आत्मजेच्या विशी, जीव जैसा निरभिलाषी, तैसा कर्मी अशेषी, निष्काम होये. वन्हीची ज्वाळा जैशी, वाया जाय आकाशी, क्रिया जिरो दे तैसी, शून्या माझी. अर्जुना हा फलत्यागू, आवडे कीर असलगू, परियोगा माझी योगू, धुरेचा हा. येणे फलत्यागे सांडे, ते ते कर्मन विरूढे, एकची वेळे वेळू झाडे, वांझे जैसी. तैसे येणेची शरीरे,
शरीरा येणे सरे, किंबहुना येर झारे, चिरा पडे पै अभ्यासाचिया पाऊटी, ठाकीजे ज्ञान किरीटी, ज्ञाने येईजे भेटी, ध्यानाचिये मग ध्यानासी खेव, देती आघवेची भाव, तेव्हा कर्मजात सर्व दूरी ठाके, कर्म तेथ दुरावे, तेथ फलत्याग संभवे, त्यागास्तव आंगवे, शांती सगळी, म्हणून यावया शांती, हाची अनुक्रमू सुभद्रापती, अभ्यासूची प्रस्तुती, करणे येथ, अभ्यासाहोनी गहन, पार्था मग ज्ञान, ज्ञानापासोनी ध्यान, विशेषिजे, मग कर्म फल त्यागू, तो ध्यानापासोनी चांगू, त्यागाहूनी भोगू, शांती सुखाचा, ऐसिया या वाटा, इहेंची पेणा सुभटा, शांतीचा माझीवटा, ठाकीला जेणे, जो सर्व भूतांचा ठाई, द्वेषाते नेणेची कही, आप परू नाही, चैतन्या जैसा, उत्तमाते धरिजे, अधमाते अभेरिजे, हे काहीच नेणिजे, वसुधा जेवी, कारायाचे देह चाळू, रंका परवते गाळू, हेन म्हणेच कृपाळू, प्राणुपैगा, गायीची तृषा हरू, का व्याघ्रा विष होऊन मारू, ऐसे नेणेची गा करू, तोय जैसे, तैसी आघवियांची भूतमात्री, एकपणे जया मैत्री, कृपेसी धात्री, आपण चिजो, आणि मी हे भाष नेणे, माझे काहीच न म्हणे, सुख दुःख जाणणे, नाही जया, देवींची क्षमे लागी, पृथ्वीसी पवाडू आंगी, संतोषा उत्संगी, दिधले घर. पार्था, जसा चैतन्याला आपपर भाव नाही, त्याप्रमाणे सर्व भूतमात्रांविषयी ज्याच्या मनात द्वेष नाही, किंबहुना द्वेष म्हणजे काय हेच तो जाणत नाही, ज्याप्रमाणे जे जे उत्तम आहे त्याला धारण करावे आणि अधमाला टाकून द्यावे हे पृथ्वीला मुळीच ठाऊक नसते, किंवा राजाचा देह तेवढा चालवीन आणि दरिद्री माणसाच्या शरीराला एकीकडे सारेन हे जसे दयाळू प्राणाला ठाऊक नसते, किंवा गायीची तहान भागवीन आणि वाघाचा मात्र विष होऊन प्राण घेईन हे जसे पाणी करू जाणत नाही, त्याप्रमाणे मनी एकत्व भाव वसत असल्यामुळे सर्व भूतमात्रांविषयी त्याच्या मनामध्ये मित्रभाव नांदत असतो, आणि जो मीपणाची भाषा जाणत नाही आणि हे माझे असे चुकूनही म्हणत नाही, ज्याला सुखदुःखाची जाणीव नाही, तसेच क्षमेच्या बाबतीत ज्याची तुलना पृथ्वीशी होईल, आणि जो समाधानाला आपल्या मांडीवर घेतो, वार्षिये वीण सागरू, जैसा जळे नित्य निर्भरू, तैसा निरुपचारू, संतोषी जो, वाहुनी आपुली आण, धरी जो अंतःकरण, निश्चयासाचपण, जयाचेनी, जीव परमात्मा दोन्ही, बैसोनी ऐक्यासनी, जयाचा हृदय भुवनी, विराजती, ऐसा योग समृद्धी, होऊन जो निरवधी, अर्पी मनोबुद्धी, माझा ठाई, आतु बाहेर योग, निर्वाळले याही चांगू, तरी माझा अनुरागू, सप्रेम जया, अर्जुना तोची भक्तू, तोची योगी तोची मुक्तू, तो वल्लभा मी कांतू, ऐसा पढिये, हे ना तो आवडे,
मज जीवाचे निपाडे, हेही एथ थोडे रूप करणे. तरी पढियंत याची कहाणी, हे भुलीची भारणी. ये तव न बोलणी, पर बोलवी श्रद्धा. म्हणून गा आम्हा वेगा आली उपमा. एरवी काय प्रेमा, अनुवादू असे. आता असो हे किरीटी, पै प्रियाचिया गोष्टी. दुणाथाव उठी आवडी गा, तयाही वरी विपाये. प्रेमळ संवादिया होये, तिये गोडीसी आहे. कांटाळे मग म्हणून गा पांडुसुता, तूची प्रिय आणि तूची श्रोता. वरी प्रियाची वार्ता प्रसंगे आली, तरी आता बोलो. भले या सुखा मीनलो, ऐसे म्हणत खेवी डोलो. लागले देव मग म्हणे जाण, तया भक्ताचे लक्षण. जयामी अंतःकरण बैसो घाली. तरी सिंधूचे निमाजे, जळ जरा भय नुपजे. आणि जळचरी नुबगिजे, समुद्र जैसा. देवी उन्मत्ते जगे, जयासी खंतीन लगे. आणि जयाचे नि आंगे, नशिणे लोक. किंबहुना पांडवा, शरीर जैसे अवयवा. तैसा नुबगे जीवा, जीवपणे जो. जगची देह जाहले, म्हणून प्रिया प्रिय गेले. हर्षा मर्ष ठेले, दुजे विण. ऐसा द्वंद्व निर्मुक्तो, भयोद्वेग रहितो. याही वरी भक्तो, माझा ठाई. तरी तयाचा गा मज मोहो, काय सांगो तो पढियावो. हे असो जीवे जीवो, माझे नितो. जो निजानंदे धाला, परिणाम आयुष्या आला. पूर्णते जाहला, वल्लभुजो. पार्था, तू लक्षात घे की समुद्र कितीही खवळला तरी, किंवा समुद्रात पर्वतप्राय लाटा उसळल्या तरी जलचरांना जसे समुद्राचे भय वाटत नाही, आणि जलचरांच्या अवाढव्य अस्तित्वामुळे समुद्राला कधी उबग येत नाही, त्याप्रमाणे उन्मत्त झालेल्या जगामुळे ज्याचे मन खंतावत नाही आणि ज्याच्या एकूणच अस्तित्वामुळे लोकांना त्रास होत नाही. फार काय सांगू, आपले शरीर जसे अवयवांना कधी विटत नाही, त्याप्रमाणे सर्वांमध्ये प्राण नांदतो आहे. ही आत्मैक्य बुद्धी सर्वांसंबंधी झाल्यामुळे तो इतर जीवांना कधी कंटाळत नाही. संपूर्ण विश्वच त्याचे जगत असलेले शरीर झाल्यामुळे हा प्रिय आणि हा अप्रिय ही त्याची भावना नष्ट झाली. तसेच मनातले हर्ष आणि क्रोध सुद्धा. मनी द्वंद्व नसल्यामुळे आपोआप निमाले. अशा निर्द्वंद्व अवस्थेमुळे तो मुक्त होतो. भय आणि उद्वेग दोन्ही नाहीसे झालेला, आणि तरीही तो माझा भक्त माझ्या ठाई आपली परमभक्ती अर्पण करतो. अशा परमभक्तांविषयी माझ्या मनी मोह असतो, ओढा असतो. तो मला किती प्रिय हे कसे सांगू. एकच सांगतो, माझ्या नामाने तो जगतो. यामुळे त्याच्या आयुष्याला माझी प्रेममयी साथ असते. तो जणू माझ्या प्राणांचा प्राण झालेला असतो. तो माझा भक्त आत्मानंदाने तृप्त होतो, सार्थकतेचे आयुष्य जगतो. त्याच्या रूपाने ब्रह्मच जणू जन्माला येते. तो परिपूर्णतेचा जणू प्रियकर होतो. जयाचा ठाई पांडवा, अपेक्षे नाही रिगावा. सुखाची चढावा, जयाचे असणे.
मोक्ष देऊनी उदार, काशी होय कीर, परिवेचावे लागे शरीर, तिये गावी. हिमवंतु दोष खाये, परिजीविताची हानी होये, तैसे शुचित्व नोहे सज्जनाचे. शुचित्वे शुचिगांग होये, आणि पापतापही जाये, परितेथे आहे बुडणे एक. खोलिये पारू नेणिजे, तरी भक्ती न बुडिजे, रोकडाची लाहिजे, न मरता मोक्षो. संताचे नि अंग लगे, पापाते जिणणे गंगे, तेणे संत संगे, शुचित्व कैसे. म्हणून असो जो ऐसा, शुचित्वे तीर्था कुवासा, जेणे लंघविले दिशा मनोमळ. आतु बाहेर चोखाळू, सूर्य तैसा निर्मळ, आणि तत्वार्थींचा पायाळू देखणा जो. व्यापक आणि उदास, जैसे का आकाश, तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. संसार व्यथे फिटला, जो नैराश्ये विनटला, व्याधा हातोनी सुटला, विहंगम जैसा. तैसा सतत जो सुखे, कोणीही टवंच न देखे, नेणिजे गतायुषे लज्जा जेवी. आणि कर्मारंभा लागी, जया अहंकृती नाही आंगी, जैसा निरिंधन आगी विझोनी जाय. तैसा उपशमुची भागा, जयासी आला पैगा, जो मोक्षाचिया आंगा लिहिला असे. अर्जुना हा ठावो वरी, जो सोहम भावो सरोभरी, तो द्वैताचा पैलतीरी निघो सरला. की भक्ती सुखा लागी, आपण पेच दोही भागी, वाटूनिया आंगी सेवकै बाणे. येरा नाम मी ठेवी, मग भजती वोज बरवी, न भजतया दावी योगिया जो. तयाचे आम्हा व्यसन, आमुचे तो निज ध्यान, किंबहुना समाधान तो मिळे तै. तया लागी मज रूपा येणे, तयाचे निमज येथे असणे, तया लोण कीजे जीवे प्राणे, ऐसा पढिये. जो आत्मलाभा सारिखे, घोमटे काही चिन देखे, म्हणून भोग विशेखे, हरिखे जेना. आपणची विश्व जाहला, तरी भेदभावो सहजची गेला, म्हणून द्वेष उठेला जया पुरुषा. पै आपुले जे साचे, ते कल्पांतीहीन वचे, हे जाणो निगताचे न शोची जो. आणि जया परवते काही नाही, ते आपण पेच आपुला ठाई, जाहला या लागी जो काही आकांक्षीना. बोखटे का गोमटे, हे काही चितया नुमटे, रात्री दिवस न घटे, सूर्यासी जेवी. ऐसा बोधुची केवळ, जो होऊन निष्कळ, त्याही वरी भजनशीळ माझा ठाई. तरी तया ऐसे दुसरे, आम्हा पढियंते सोयरे, नाही गा साचो कारे तुझी आण. जो निंदे ते नेघे, स्तुतीन श्लाघे, आकाशान लगे लेपु जैसा. तैसे निंदे आणि स्तुती,
मान करून एके पाती, विचरे प्राणवृत्ती जनीवनी. साच लटिके दोन्ही, बोलोनी न बोले जाहला मौनी. जे भोगिता उन्मनी आरायेना, जो यथा लाभेन तोखे अलाभेन पारुखे. पाऊसे वीणन सुके समुद्र जैसा, आणि वायुसी एके ठाई बिढार जैसे नाही. तैसा न धरीच केही आश्रय जो, आघवाची आकाश स्थिती. जेवी वायुसी नित्य वसती, तेवी जगचे विश्रांती स्थान जया. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर. किंबहुना चराचर आपण जाहला, मग याही वरी पार्था माझ्या भजनी आस्था. तरी तया ते मी माथा मुगुट करी, उत्तमासी मस्तक खालविजे हे काय कौतुक. परिमानु करीती तिन्ही लोक पायवणिया, तरी श्रद्धा वस्तूसी आदरू. करिता जाणिजे प्रकारू, जरी होय श्री गुरु सदाशिव. परिहय असो आता महेशा ते वानिता, आत्मस्तुती होता संचारू असे. या लागी हे नोहे म्हणितले रमा नाहे, अर्जुना मी वाहे श्री तया ते. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी, घेऊनी आपुला हाती. रिगाला भक्तिपंथी जगा देतू, कैवल्याचा अधिकारी. मोक्षाची सोडी बांधी करी, की जळाची ये परी तळवटू घे. म्हणून गा नमस्कारू, तया ते आम्ही माथा मुकुट करू. तयाची टाच धरू हृदयी आम्ही, तयाची या गुणांची लेणी. लेवबू आपुलिये वाणी, तयाची कीर्ती श्रवणी आम्ही लेव. तो पाहावा हे डोहळे, म्हणून अचक्षुसी मज डोळे. हातींचे निलीला कमळे पूजू तया ते. दोवरी दोनी भुजा आलो घेऊनी, आलिंगावया लागुनी तयाचे आंग. तया संगाचे निसुरवाडे, मज विदेहा देह धरणे घडे. किंबहुना आवडे निरूपमु, तेणेसी आम्हा मैत्र. इथ कायसे विचित्र, परितयाचे चरित्र ऐकती जे. तेही प्राणा परवते, आवडती हे निरुते. जे भक्त चरित्राते प्रशंसिती, जे हे अर्जुना साध्यंत. सांगितला प्रस्तुत, भक्तियोग समस्त योगरूप. जेणे मी प्रीती करी, का मनी शिरसा धरी. येवढी थोरी जया स्थिती ये. ते हे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य. करीती प्रतीतिगम्य आईको निजे. तैसीची श्रद्धेचे नि आदरे, जयांचा ठाई विस्तरे. जीवी जया थारे, जे अनुष्ठिती. परिनिरूपली जैसी, तैसीच स्थिती मानसी. मग सुक्षेत्री जैसी पेरणी केली. परिमाते परम करुणी, ये अर्थी प्रेम धरुनी. हेची सर्वस्व मानूनी, घेती जे पै. पार्थागा जगी, तेची भक्त तेची योगी. उत्कंठा तया लागी, अखंड मज. ते तीर्थ ते क्षेत्र,
जगीतेची पवित्र भक्तिकथेसी मैत्र जया पुरुषा. आम्ही तयाचे करू ध्यान ते आमुचे देवतार्चन. ते वाचून आन गोमटे नाही तयाचे आम्हा व्यसन. ते आमुचे निधिनिधान किंबहुना समाधान. ते मिळती तै पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादती पांडुसुता. ते मानू परमदेवता आपुली आम्ही ऐसे निजजनानंदे. तेणे जगदादिकंदे बोलिले मुकुंदे. संजयो म्हणे राया जो निर्मळू निष्कल लोक कृपाळू. शरणागता प्रतिपाळू शरण्युजो. जो धर्मकीर्ती धवळू अगाध दातृत्वे सरळू. अतुल बळे प्रबळू बळीबंधनु पै सुरसहायशीळू. लोकलालन लीळू प्रणत प्रतिपाळू. हा खेळू जयाचा जो भक्तजन वत्सलू प्रेमजन प्रांजळू. सत्यसेतु सरळू कलानिधी तो श्रीकृष्ण वैकुंठींचा चक्रवर्ती निजांचा. सांगतुसे येरुदैवाचा ऐकतु असे आता ययावरी निरूपिती परी. संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्राते तीची रसाळ कथा. मराठिया प्रतिपथा आणि जेल आता अवधारिजो. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत वोळगावेती आम्ही. हे पढविलो जी स्वामी निवृत्ती देवी. सार्थ श्री ज्ञानेश्वरी 12वा अध्याय समाप्त.